पुंग्यान चौथा अंग अडे इथे चढांग यार खैरी जका चान्स ना रे योग्य तुला वाटलं तू तिला सुसूनच काढू माझ्या घरची म्हणा कोकर तुला को बाय तुझ्या कोबळा घालू एक नंबर आहे तो मारू होई घरी जेवण मारून बघता ते सुसून ह्या काय करतो मारतो का आवसाचा कसा कसा हरी आला पाय रे ह्याच गाया परी मर मी तू कोण रडू वेगळं असता शिंगा बघ म्हणली हल्ली पडलास का तो आता रे कोबळा अरे कोबळा ना घालतं हिसून अडे ना रे होतो यासाठी नव्हतं ही घरी जेवण मारून बघता काय जमा करू मॅट झाले का पाय टेकता रे जे का पेता पाय टेकता साईटी मधी खोला पाय टाकल्यावर तो ह्या कोण मधी खोला रे अरे त्याचा हिसून उभो उभो जाता बघ कोतो बघ तसं घालून तो पलटुलो कडे असं धरून कोक्यान धकलतो ना त्याला वाढ करतो मै काढतो ना म्हणजे जे वाढ- गुढी घालतो तो हो आता गोकोल आहे तुलो काय बापा